आणखी एक गोष्ट मला संजू परबना सांगायचं आहे की तुम्ही या सुनेला, माझ्या सुनेला आणि सावंतवाडीच्या सुनबाईंना आणि मुख्य म्हणजे एक महिलाला टीका करू नका. नीट शब्द वापरा, हे अजिबात तुम्हाला शोभत नाही. ह्याच्या पलीकडे मला त्यांना काही सांगायला लागणार नाही. तुम्ही म्हणता की इथं सुना सगळ्या आलेल्या आहेत सावंतवाडीला, सगळे बाहेर स्टेट्समधून आलेले आहेत, कर्नाटकचे आहेत, महाराष्ट्राचे आहेत, वेस्ट बेंगॉलचे आहेत, राजस्थानचे आहेत. तुम्ही ही टीका नुसतं त्यांच्यावर करत नाही, तुम्ही त्यांच्या सगळ्या सुनेंच्यावर करता. ते तुम्ही म्हणून तुम्ही काय बोलता ते नीट विचार करून बोला, की कारण मला हे चालणार नाही आहे. जे तुम्ही टीका करता ते माझ्या सुनबाईंच्यावर चालणार नाही आणि कुठल्या पण महिलांच्यावर चालणार नाही. तुम्ही हे एवढं लक्षात ठेवा. केसरकरांना पण सांगतो की तुम्ही हे नीट आपण हँडल केलेलं आहे. हे शब्द आपल्याला शोभत नाही. जेव्हा युवराणींना पण शिवसेनाच्या तिकीटचं ऑफर आलेलं त्यावेळी तुम्ही हे एवढं बोलला नसता. तर इथं मी 2 शब्द माझे थांबवतो आणि आपण नीट हे करतो आणि नुसतं रिक्वेस्ट करतो की जनतेला की युवराणींना आणि त्यांच्या सबन पॅनलला तुम्ही निवडून आणा.